श्री हिंगुलांबिका देवी प्राण प्रतिष्ठा आणि शतचंडी याग निमित्त गुरुवारपासून विविध धार्मिक विधींचं आयोजन करण्यात आलं आहे। भावसार क्षत्रिय समाज श्री हिंगुलांबिका देवी देवालय सोलापूर तर्फे गणेशपेठ इथं श्री हिंगुलांबिका देवी प्राण प्रतिष्ठापना आणि शतचंडी याग कार्यक्रम होणार असून गुरुवार दिनांक 8 ते 13 जून दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत अशी माहिती अध्यक्ष किशोर कटारे यांनी पत्रकार परिषदेत दिली। सन 1898 मध्ये या मंदिराची स्थापना करण्यात आली। सोमवार दिनांक 12 जून रोजी सकाळी 8 वाजता प्राणप्रतिष्ठापना होणार आहे। मंगळवार दिनांक 13 जून रोजी सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत शतचंडी होम, पूर्णाहुती, आशीर्वचन आणि महाप्रसादाचा कार्यक्रम होईल। वेदमूर्ती घनपाटी देवीदास हुंडेकरी आणि इतर घनपाटी ब्रह्मवृंद यांच्या अधिपत्याखाली हे विधी होणार आहेत। नव्या मूर्तीचं मूळ स्वरूप तेच आहे, 39 इंच ही मूर्ती आहे। वेदोक्त पद्धतीनं 16 कलांनी पूर्ण अशी ही मूर्ती बनवण्यात आली आहे। कृष्णकंडिकेमध्ये मूर्ती साकारण्यात आली आहे। मूर्ती साकारण्यासाठी 16 महिने लागले। कर्नाटकात ही मूर्ती बनवण्यात आली असल्याचं अध्यक्ष किशोर कटारे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं। या मूर्तीची पुन्हा प्रतिष्ठापना आम्ही करण्याचा निश्चय केला आणि त्या माध्यमातून आता हा एक कार्यक्रम मोठा आयोजित केलेला आहे। हा उत्सव तसा समजून चला, दिनांक 8 ते 13 तारखेपर्यंत हा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमामध्ये प्रतिष्ठापन आहे, त्यानंतर वेगवेगळे कार्यक्रम आहे आणि शतचंडीच्या कार्यक्रम त्याच्यात आयोजित केलेला आहे। 8 तारखेला पुण्यावाचनपासून सगळे कार्यक्रम चालू होतील, 9 तारखेला शतचंडीचा संकल्प होईल, 12 तारखेला मूर्तीची प्रतिष्ठापना होईल आणि 13 तारखेला शतचंडीचा 1.52 होऊन त्याचा शतचंडीचं पूर्णता होईल। या पत्रकार परिषदेला विजय पुकाळे, श्रीकांत आंबुरे आदी उपस्थित होते।